श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज तुम्ही आर्थिक संकटाने त्रस्त आहात का गरिबी आपली साथ सोडत नाही पैसा घरातून निघून जातो घरात घरा पैसा अजिबात राहत नाही घरात खर्च वाढतच चाललेले आहे कुटुंबातील कोणता ना कोणता सदस्य आजारी असतो स्वामी भक्तांनो आता काळजी करणे थांबवा या सर्व समस्यांचे मूळ आता एकच आहे आणि ते म्हणजे पैशांची कमतरता म्हणून मी आता तुमच्या या सर्व त्रासापासून सुटका करण्यासाठी स्वामींचा पवित्र असा मंत्र आज घेऊन आलेली आहे जर तुम्ही पाच मिनिटे हा मंत्र अगदी मन लावून ऐकला तर तुम्ही इतके धन कमवाल की तुम्हाला ते हाताळताही येणार नाही कारण हा मंत्र खूप शक्तिशाली आणि चमत्कारी आहे या मंत्रातून अनेक भक्तांना पैसे आणि धनलाभ प्राप्त झाला आहे तुम्हालाही काही करण्याची गरज नाही फक्त तुमच्या फोनवरती हा मंत्र चालवा लवकरच तुम्हाला या मंत्राचा प्रभाव जाणवू लागेल तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही कारण हा मंत्र श्री स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कारिक मंत्र आहे त्यामुळे तो कधीही व्यर्थ जात नाही त्यासाठी तुम्हाला हा मंत्र एकशे आठ वेळा चालवावा लागेल त्यामुळे तुम्हाला लवकरच पैसे आणि गुप्तधन मिळेल स्वामी भक्त हो आपण या भक्तिमय चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी मी आपले बाळ आहे टाईप करा आणि ज्यांना याची गरज आहे अशा स्वामी भक्तांना हा व्हिडिओ शेअर करा स्वामी भक्त हो चमत्कारी मंत्र ऐकण्या अगोदर स्वामींचा एक दैवी प्रसंग ऐकूनच पुढे जाऊया अक्कलकोटच्या बाहेर एक रामाचे मंदिर आहे त्यात एक हरिबाई म्हणून विधवा ब्राह्मण श्री श्रीरामाची उपासना करून राहत असे ती भिक्षा मागून उदरनिर्वाह करी दास बोदादी ग्रंथाचे श्रवण मनन करून कालक्षेप करी त्याच ठिकाणी बाबा सबनीस रोज वेदांत चर्चा करीत केव्हा केव्हा महाराजही श्रवणास येऊन बसत एक दिवस वारकरी काशीनाथ म्हसळकर बाबा फडणीस वगैरे मंडळी म्हणू लागले की हे स्वामी वेडे आहेत लोक उगीस त्यांच्या नादी लागले आहेत चतुर्थाश्रम ऐकून हे भ्रष्ट झाले आहेत यांच्या नादाने सुद्धा पोथ्या उलथ्या पालथ्या करीत बसले होते इतक्या त्यातील एका गृहस्थाच्या पायास सर्प चावला सर्वजण घाबरून गेले मग काशीनाथ म्हसवळकर यांनी सर्वांच्या आग्रहावरून त्या गृहस्थात उचलून श्री समर्थांपुढे ठेवले त्यास पाहून समर्थ म्हणाले आम्ही वेळे भ्रष्ट झालो तरी तुमच्या बापाचे काय गेले बसून भोजन मिळते म्हणून चेष्टा आठवल्या वाटते तुमच्यातले सर्वे घोटाळे मला ठाऊक आहेत तुमचे टिळेमाळे सोळे अंतर्बाह्य हो विटाडलेले आहेत असे अंतसाक्षीत्वाचे भाषण ऐकून म्हसवळकर व फडणीस या स्मरणप्राय दुःख होऊन त्यांनी श्री साष्टांग नमस्कार घातला व ते प्रार्थना करू लागले की महाराज आम्ही अनंत अपराधी आहोत अज्ञानपणे स्त्रींची निंदा केली याचे प्रायच्चित्त मिळाले असे म्हणून ते समर्था शरण गेले सर्प चावलेल्या गृहस्थाकडे महाराजांनी कृपादृष्टीने पाहताच तो खाडकन उठून उभा राहिला पुढे म्हसळकर फडणीस व सर्प चावलेला गृहस्थ हे तिघेही स्त्रींचे निसिम भक्त बनले स्वामी भक्त हो आपण स्वामींचा दैवी प्रसंग ऐकला त्याबद्दल धन्यवाद आता ऐकूया स्वामि शक्तिशाली मंत्र तो मंत्र असा ॐ श्री स्वामी भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय नमः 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 ॐ ॐ श्री स्वामी भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय नमः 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 ॐ ॐ श्री स्वामी भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय नमः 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 ॐ श्री श्रीस्वामी भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय नमः ॐ श्री स्वामी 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 भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय नमः ॐ ॐ श्री स्वामी भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय पर नमः ॐ श्री स्वामी भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय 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 नमः ॐ श्री श्रीस्वामी भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय नमः ॐ श्री श्रीस्वामी भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय नमः ॐ श्री स्वामी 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 भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय नमः ॐ स्वामी भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय नमः ॐ श्री स्वामी भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय नमः ॐ श्री स्वामी भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय नमः ॐ श्री स्वामी भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय नमः ॐ <usū> श्री स्वामी भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय नमः ॐ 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 श्री स्वामी भक्तकल्पवृक्षाय परब्रह्माय नमः